सावंतवाडी येथील पंचायत समितीच्या जुन्या इमारत परिसरात आज आठवडा बाजाराचे आयोजन करण्यात आले होते। जिल्हा बँकेचे अध्यक्ष सतीश सावंत यांच्या हस्ते या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले। यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत, नगराध्यक्ष बबन साळगावकर, सभापती रवींद्र मडगावकर, उपसभापती निकिता सावंत तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते। गावठी बाजारातून स्थानिकांना रोजगार मिळावा या उद्देशाने हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे। सकाळपासूनच या बाजारामध्ये गर्दी जमली होती। सावंतवाडीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या बाजाराला लाभला। बाजारात नारळ, अळंबी, कडधान्य, रानभाज्या, केरसुण्या, कापडी पिशव्या, गावठी कोंबडी, कैऱ्या, खेकडे, आमसोल, आगळ, गावठी अंडी, उकडे तांदूळ, तांदळाचे लाडू अशा अनेक वस्तू विकण्यासाठी उपलब्ध होत्या। एक वर्षापूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात एक तरुण भारतने चर्चासत्र आयोजित केलं होतं। या चर्चासत्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक बरेचसे शेतकरी यामध्ये सहभागी झाले होते। त्यातनं शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळणं किंवा त्यांना चांगला रेट मिळणं या दृष्टिकोनातून जी चर्चा झाली, या चर्चेच्या अनुषंगाने आठवडा बाजारची संकल्पना त्या ठिकाणी पुढे आली आणि त्याचा पहिलाच प्रयोग कणकवली पंचायत समितीमध्ये झाला आणि कणकवली पंचायत समितीमध्ये दर शुक्रवारी आठवडा बाजार भरतो आहे। त्यानंतर दोडामार्ग धरेमांबरला झाला आहे। आज या ठिकाणी तिसरा सावंतवाडी येथे पंचायत समिती सावंतवाडीच्या आवारामध्ये आठवडा बाजाराचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे। विशेषतः आठवडा बाजाराचं उद्घाटन झाल्यानंतर या ठिकाणी जे व्यापारी किंवा जे उत्पादक शेतकरी आले आहेत त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहता अत्यंत या ठिकाणी आनंद होतो आहे की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ज्या काही वस्तू पिकवल्या जात आहेत किंवा शेतीची उत्पादनं केली जात आहेत ती थेट ग्राहकापर्यंत यामधनं दलाल ही संकल्पना बाजूला पडलेली आहे। आणि निश्चितच या आठवडा बाजारामध्ये गावठी कोंबडी असतील, गावठी अंडी असतील, एक असलेला दर्जेदार गावामध्ये शेतामध्ये तयार होणारा, गावच्या शेतकऱ्याच्या शेतात तयार होणारा माल आज या ठिकाणी मिळतो आहे। ग्राहकांच्या चेहऱ्यावरती पण आनंद दिसतो आहे। शेतकरी जे विक्री करणारे जे उत्पादक शेतकरी आहेत त्या उत्पादक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती सुद्धा आनंद दिसतो आहे। आणि निश्चितच यामध्ये सुद्धा मी सावंतवाडी पंचायत समितीचे सभापती, उपसभापती, त्यांचे सर्व सदस्य तसेच आमच्या या ठिकाणी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष या सावंतवाडीच्या सर्व लोकप्रतिनिधी मनापासून धन्यवाद देईल की खऱ्या अर्थाने आपण शेतकऱ्यांचे लोकप्रतिनिधी म्हणून या जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलो आणि खऱ्या अर्थाने रस्ते, पांधन असेल किंवा पायवाटा ही विकासाच्या कामापेक्षा आज शेतकऱ्यांना 4 पैसे मिळवून देणं हे आपण जिल्हा बँक असेल, जिल्हा परिषद ही आमची लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे। आणि ह्या जबाबदारीच्या जाणीवेतून आज या ठिकाणी आठवडा बाजार चालू झालेला आहे। यामध्ये चांगला प्रतिसाद मिळतो आहे। भविष्यात या आठवडा बाजारामधनं जो सरप्लस जादा माल या ठिकाणी तयार होईल त्यावरती सुद्धा काही आमचं विचारविनिमय चालू आहे आणि भविष्यात विचारविनिमय करून याचं एकत्रीकरण करून पुढच्या दृष्टिकोनातून कोणती योजना आखता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा उपाययोजना केली जाईल। आणि विशेषतः पंचायत समितीने हा उपक्रम चालू करत असतेवेळी की त्यांनी जे काही बियाणं जी आहेत ही बियाणं सुद्धा त्यांनी गावठी बियाणं देण्याचं किंवा गावठी कोंबडी जी आहेत किंवा गावठी कोंबड्यांची पिल्लं ही जर देण्याचा काही गोष्टीत प्रयत्न झाला तर ज्या ज्या गोष्टी आपण शेतकऱ्यांना देतो आहे त्यातनं तयार झालेला माल या ठिकाणी विकला जाईल आणि निश्चितच या ठिकाणी शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी याचा मदत होईल अशी मला निश्चित खात्री आहे।